नमस्कार, रुचकर मेजवानी विथ अर्चनामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे। भेंडी ही भाजी म्हटलं की लोकांना ती आवडत नाही, कारण ती चिकट होते, बुळबुळीत होते, त्याची ती तारच दिसते, ती खायलाच निघत नाही। पण ती जर तुम्ही अशी वेगळ्या पद्धतीने केली तर खूप सुंदर लागते आणि ती आवडीने लोक भेंडी पण खातात आणि त्यातला मसालाही आवडतो। बरोबर, आज मी तुम्हाला दाखवणार आहे भेंडी मसाला। चला सुरुवात करूया। ही स्टफ रेसिपी आहे, म्हणजे आपण भरलेली भेंडी करणार आहोत, तर ह्याच्यासाठी एक स्टफिंग आहे, तर ते आपण अगोदर करून घेऊया। 1 वाटी आपण खोबरं घेऊया, इकडे ओला नारळ घेतलेला आहे किसलेला, 3 हिरव्या मिरच्या, तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर तुम्ही अजूनही एखाद मिरची वाढवली तरी चालणार आहे, 2 टेबलस्पून दाण्याचा कूट, अर्धा टीस्पून हळदी पावडर, 1 टीस्पून आपला साठवणीतला मसाला म्हणजेच मिक्स मसाला, अर्ध्या लिंबाचा रस, कारण भेंड्याच्या भाजीला थोडासा आंबटपणा हा लागतोच, नाहीतर आपण कोकम वापरतो एरवी भाजीला। यात आपण अगदी थोडं पाणी घालतोय, म्हणजे साधारण 1 चमचाच मी पाणी घातलेलं आहे। आता हे मी ग्राइंड करणार आहे, पण हे जाडसर ठेवायचंय, बारीक करायचं नाही। फक्त मिरची वगैरे सगळी मिक्स झाली का बघायची। अजून एकदा आपण मिक्सर फिरवून घेऊया। आता बघूया झालंय का। हो, आता हे झालेलं आहे, हे बघा असं व्हायला पाहिजे ते। आता आपण हे काढून घेऊया। थोडंसं मीठ घालणार आहोत आणि यात कोथिंबीर घालूया आणि आता हे मिक्स करायचंय, हातानेच मिक्स करायचंय, कारण आपण मीठ घातलेलं आहे, त्यामुळे छान असं ते एकजीव झालं पाहिजे। आता हे मिक्स झालेलं आहे, आता आपण भेंडी भरून घेऊया। आता मी इथे भेंडी घेतलेली आहे, मोठी भेंडी असतील तर त्याचे अर्धे भाग करायचे आणि लहान भेंडी असेल तर याचे हे 4 भाग करून घ्यायचे आणि ह्याच्यात अशी भरायची पूर्णपणे। 4 स्लिट्स करून घेतलेले आहेत, हे बघा। स्वच्छ भेंडी धुवून घ्यायची असतात अगोदर, मग ती पुसायची असतात। जर पुसली नाहीत आणि त्याच्यात पाण्याचा अंश राहिला तर काय होतं, भेंड्याची भाजी बुळबुळीत होती। हे एक महत्वाची टीप आहे तुम्हाला। अशा प्रकारे आपण सगळी भेंडी भरून घेतलेली आहे। इथे मी 2 बटाटे घेतलेले आहेत आणि ते मी उभे कट करून घेतलेले आहेत, असे फिंगर कटिंग्स मध्ये केलेले आहेत, उभे कट केलेले आहेत। नेहमीप्रमाणे पाण्यात घालून ठेवले होते, कारण नाहीतर ते काळे पडले असते। आता आपण त्याला हा जो उरलेला मसाला जो आहे आपण घेतलेला तो सगळा ह्या बटाट्याला लावणार आहे। हा लावून झालेला आहे, आता आपण भाजी करायला घेऊया। आपण गॅस सुरू करूया आणि ह्यात आपण घेऊया तेल, 2 ते 3 टेबलस्पून। भेंडीच्या भाजीला तेल जरासं जास्त लागतं, तेल तापून द्यायचं आणि तेल तापल्यावर आपल्याला त्याच्यात थोडासा मसाला घालायचा आहे। तेल गरम झालेलं आहे, आता मी ह्यात ना मसाला टाकणार आहे। ह्यात मी मसाला टाकला ना तर थोडीशी अशी तरी येते आपल्याला। आपण इथे 1 टीस्पून मसाला घेतलाय आणि आपला साठवणीतला मसाला घेतलेला आहे। आता आपण ही भेंडी टाकूया ह्याच्यावरती सगळी, थोडीशी परतून घेऊया। त्याचबरोबर आपण इथे बटाटे घेतलेले आहेत ते टाकूया। हे जे आपण बटाटे टाकले तेवढ्याच पुरतं आपण थोडंसं मीठ टाकणार आहे, कारण ऑलरेडी मसाल्यामध्ये आपलं मीठ आहे। आता हे छानपैकी मिक्स करायचंय आणि याच्यावर झाकण द्यायचंय आणि 10 मिनिटं वाट बघायची। एकदा बघूया आपण की भेंडी शिजलीत की नाही। छान असं परतून घेऊया, कारण तो मसाला सगळीकडे लागला गेला पाहिजे। इथे मी नॉर्मल भेंडी घेतली, पण आमच्या वसईमध्ये 9 धारीची 7 धारीची अशी भेंडी असते। म्हणजे काय, जो भेंडा असतो त्याला अशा शिरा असतात बघा, त्या 9 असतात, त्या 7 असतात, म्हणजे त्या जे शेतात लावतात त्याच्यावर असतात। आता ते बाकीची काय मला माहित नाहीये तेवढी, पण ती अतिशय छान लागतात आणि मस्त असतात। बटाटे अजून शिजलेले नाहीयेत, तर आपण पुन्हा ह्याच्यावर झाकण देऊया आणि 10 मिनिटं तरी वाट बघूया।
आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे. 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. बघूया आपण बटाटा शिजलाय का, कारण भेंडी लवकर शिजतात. पण बघूया बटाटा शिजलेला आहे, कट होतोय मस्तपैकी. कुठेही तुम्हाला भेंडीची तार दिसणार नाही बघा. चिकट बुळबुळपणा कुठे दिसतोय का? नाही. आता आपण ही काढून घेऊया. तर बघितलं ना, भरलेली भेंडी तयार आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही नोट केलं असेल तर मी कांदा नाही घातलाय, लसूण नाही घातलंय, आलं नाही, काहीच नाही. म्हणजे उपास असेल त्या दिवशी जनरली आपण कांदा लसूण खात नाही, तर ही भाजी तुम्ही करू शकता आणि मस्तपैकी त्याचा आस्वाद घेऊ शकतात. आणि अशा छान छान रेसिपीसाठी पाहत राहायचं रुचकर मेजवानी.